हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू सामुप्रियाज फेवरेट. नवनवीन रेसिपीसाठी नक्की लाईक शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनलला. तर आज आपण बघणार आहोत राखीसाठी काहीतरी वेगळं असं स्वीट, आणि तेही तांदळाच्या पिठाचं. तर आज आपण करणार आहोत तांदळाच्या पिठाचे लाडू. तसे तर खूप प्रकार आहेत, सगळेजण वेगवेगळ्या पद्धतीने करतात. आज मी माझी पद्धत तुमच्यासोबत शेअर करते आहे. सिंपल साधी अशी रेसिपी आहे, पटकन होणारी आहे. याकरता घेणार आहे मी 2 ते 2.5 चमचे बेसन. तर तसं तर मोठ्या वाटीने मी तांदळाचं पीठ घेतलेलं होतं आणि 2 ते 2.5 चमचे मी त्यामध्ये बेसन घालते. हे ऑप्शनल आहे, बेसन नसल्यास काही हरकत नाही, नुसतं तांदळाचं पीठही घेऊ शकता. आणि याला आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तांदळाचं पीठ जनरली आता जे आहे सणाचे दिवस असतात, हे असतात, या सगळ्या गोष्टींमध्ये थोडं असतेच घरी, किंवा नसेलही तरी थोडंसं आपण दळवून आणू शकतो. त्यात काही मोठा विषय नाही. बेसनाचे लाडू आपण नेहमीच करतो, पण असं काहीतरी नवीन रेसिपी ट्राय करायसाठी आपल्याला नवीन काहीतरी वस्तूंची आवश्यकता असतेच. तर त्यासाठी ती करून बघा आणि खाऊनही बघा, तुम्हाला नक्की आवडेल ही रेसिपी. आता बेसन आणि तांदळाचं पीठ मी एकत्र करून घेतलेलं आहे आणि याला एका जाडबुडाच्या कढईमध्ये म्हणा किंवा भांड्यामध्ये याला परतून घ्यायचं आहे. परतून म्हणजे भाजून घ्यायचं आहे. तर जसं आपण बेसन भाजतो त्या प्रकारे भाजायचं आहे, पण त्याला जास्त वेळ लागतो आणि जास्त वेळ ते भाजत ठेवावं लागतं. त्याच्यापेक्षा कमी वेळ या रेसिपीला लागतं. तसं पाहतं इन्ग्रेडियंट्स खूप सोपे आहे आणि ऑप्शनल आहे, असले तरी ठीक, म्हणजे कंपल्शन असं काहीच नाही आहे. तर याला आपल्याला तुपामध्ये भाजून घ्यायचं आहे. तुपाची चव तुम्ही अंदाजा लावू शकता. तूप शक्य नसल्यास तुम्ही तेलातही भाजू शकता. हो, खरं तर हा पदार्थ तेलातही छान लागतो. फक्त एकच की तेल असं वापरा ज्याला वास नसेल. तर जसं सनफ्लॉवर किंवा आणखीन जसं राईस ब्रॅन वगैरे जो तेल असते ज्याला वास नसतो ना, त्या प्रकारचं तेल वापरा तुम्ही. तर त्यामध्ये काय होईल, त्याच्यातही याची चव अगदी चांगली लागते. आणि जर तुम्ही चांगलं तूप वापरत असाल तर मग तर काही प्रॉब्लेमच नाही, आणि त्याच्या चवेतही काही प्रॉब्लेम येणार नाही आणि खूप उत्तम अशी रेसिपी लागते. तर शक्य असल्यास तुपामध्येच करा असं मी सजेस्ट करेल, कारण तुपाची चव थोडी वेगळापणा तुम्हाला जाणवेलच. तर आपण यामध्ये घेतलेलं आहे, चांगलं तूप घेतलेलं आहे मी. तर थोडं घालायचं आहे, 1 2 चमचे घालत जायचं आहे आणि याची कन्सिस्टन्सी पाहत जायची आहे. थोडंसं ओलावा असं जाणवलं आपल्याला, तोपर्यंत हे आपल्याला तूप घालत जायचं आहे. तर थोडं मी घालते, थोडं परतून घेते, पुन्हा थोडं घालते आणि परतून घेते. तर याला परतत राहायचं आहे, कारण हे जसं परतलं जातं ना तसं ते थोडंसं नरमसर होतं. पण तरीही बेसन म्हणा किंवा कणिक म्हणा, त्याच्या तुलनेमध्ये तांदळाच्या पिठामध्ये मॉइश्चर थोडं असं कमी असतं असं मला वाटतं, कारण ते थोडं सुकं असतं. तेच कणिक किंवा बेसन तुम्ही मुठ्ठीमध्ये घेऊन जर दाबून बघितलं तर त्याची मूठ तयार होते. पण नुसतं कोरडं जर तांदळाचं पीठ तुम्ही धरून बघाल तर त्याची मूठ तयार होत नाही. त्याच्यामुळे मॉइश्चर थोडं कमी असते आणि त्यामुळे हे पीठ थोडं बघतच भाजायचं आणि त्यामध्ये तूप त्यानुसार घालत जायचं. तर तसं मला असं वाटतं आता ही क्वांटिटी व्यवस्थित झालेली आहे आपली. तर या स्टेजला आपल्याला आता तूप न घालता याला भाजून घेऊया, किंवा गरज वाटली तर बघूया आपण, पण तसं तर हे कंप्लीट झालेलं आहे. आता आपण याला छान असंच परतून घेऊया व्यवस्थित गरमागरम. आणि मस्त अशी रेसिपी आहे आणि पटकन होते, माहिती आहे का. असं होतं ना, खूप वेळ काहीतरी करत बसायचं, पाक करायचा, बिघडायचं, असा तसा काहीच विषय नाही आहे. त्याच्यामुळे झटपट होणारी रेसिपी आहे. आणि हो, यामध्ये मी साखर वापरत नाही आहे. तर साखरेचे आपले भरपूर पदार्थ असतात, काही ना काही आपण करतोच, खातोच, किंवा बाहेरनं काही ना काही येत असते. तर यासाठी थोडासा वेगळा पदार्थ म्हणून आपण यामध्ये ट्विस्ट आणू शकतो आणि खायलाही खूप छान लागतो. ही चव ॲक्च्युअलमध्ये घरगुती, घरच्या वस्तूंनी आणि घरच्या घरी अवेलेबल असेल अशा सारख्या इन्ग्रेडियंट्सनी आपण तयार करू शकतो. तर अगदी बघा, मस्त असं परतून झालेलं आहे. याला मी एका भांड्यात काढून घेते आहे आणि याला छान थोडंसं हे मिश्रण जे आहे ना, थोडंसं हलकं होऊ देते, वाफ निघू देते याची. यामध्ये मी 1 वाटी मिल्क पावडर घालते आहे. हेही ऑप्शनल आहे, आवश्यक नाही आहे. तुम्ही साय घालू शकता, ती पण आवश्यक नाही आहे. नसेल तर काहीही नाही, नुसतं पीठच असू द्या, काही प्रॉब्लेम नाही. यामध्ये आता साखरेऐवजी मी घालणार आहे 1 वाटी, जेवढा आपण तुमचा गोडाचा अंदाज असेल त्याप्रमाणे गूळ. तर गूळ म्हटलं तर चिकट गूळ जो असतो तोही घालू शकता, पण मी इथे गुळाची पावडर घेतलेली आहे. तर इथे 1 चमचा मी घालते आहे वेलची पूड आणि जायफळ यांची पूड करून घालून घेतली आहे.
गुळाची पावडर ही ना तसं तर मिश्रणासाठी खूप छान उपयोगी पडते आणि नसेलही ना तरी घरच्या घरी तुम्ही कुठलाही गूळ घ्या आणि तो किसून घाला. तर बाइंडिंगसाठी एक तर खूप छान ऑप्शन आहे. जर चिकट गूळ किंवा किसलेला गूळ असेल ना तो बाइंडिंगला खूप मदत करतं. त्यामध्ये कदाचित तुमचं तूप किंवा तेल जे वापराल ते कमीच लागेल, पण मी तेच पावडर घेतलेली आहे आणि पावडरमध्ये तेवढी चिकाटी नसते, त्याच्यामुळे यामध्ये थोडंसं तूप मला जास्त लागलेलं आहे. तर तसा अंदाज तुम्ही बघून घ्याल. पण जर किसलेला गूळ असेल चिकट असा, त्याला तुपाचं प्रमाण थोडं कमी लागते. आणि हे गरम गरमच लाडू वळून घ्यायचे आहेत, कारण एक तर काय आहे ना, यामध्ये गरम ह्याच्यात आपल्याला सगळं घालायचं आहे. दूध पावडर आणि गूळ जो आहे हे गरम याच्यातच घातलेलं आहे. आणि काय होतं ना, त्याच्या वाफेमध्ये जे बाइंडिंग तयार होतं ना या सगळ्याचा, थोडासा जो ओलसरपणा तयार होतो, त्यांनी हे लाडू पटापट वळले जातात. आणि थंड झालं की मग ही पावडराची जे लाडू होतात, म्हणजे गुळाची पावडर वापरून केलेले लाडू जे असतात ते बांधायला त्रास होतो. किसलेल्या गुळाचे तुम्ही इझिली बांधू शकता. हे बघू शकता किती खमंग खुसखुशीत असे लाडू झालेले आहे. फुटायलाही लवकरच फुटते. थोडंसं हात माझे भरलेले आहेत, त्याला इग्नोर करा, कारण ही रेसिपीज अशी आहे, थोडासा चिकटपणा असल्यामुळे हे पीठ तसंच हाताला चिकटतं. पण तरी आपण वळूया रेसिपीकडे. तर याचे मी पटापट असे लाडू बांधून घेते. पीठ चांगलंच गरम आहे, चटके लागतात आहे, तरी नो प्रॉब्लेम, खायचं आहे तर करावं तर लागेलच. पण असा नवीन पदार्थ छान मस्त असा आहे. नसेल खाल्ला तुम्ही तर नक्की करून बघा, नक्की खाऊन बघा. या रक्षाबंधनाला किंवा श्रावणातल्या कुठल्याही सणाला तुम्ही हे करू शकता. सोपी अशी रेसिपी आहे. याला आपण थोडंसं डेकोरेट करू. माझं घरच्या घरी केलेलं गुलकंद आहे, तर याला मी घेऊन घेते. थोडंसं बघू शकता अगदी एवढूशा वस्तूमध्ये, आणि थोडासा फूड कलर आहे, त्याला मी दुधात मिक्स करून घेतलेलं आहे आणि त्यावर गुलकंद लावून घ्यायचं आहे. झालं आपलं डेकोरेशन. तसं तर खूप काही करायची गरजच नाही ॲक्च्युली, पण तरीही थोडंसं फॉर अ चेंज म्हणून, किंवा थोडं आपल्याला जर थोडंसं त्याला अट्रॅक्टिव्ह करायचं आहे तर थोडंसं आम्ही फूड कलर लावला आहे. त्याचं फूड कलरची आवश्यकता नाही. तुम्ही साधेही मनुका बदाम काहीही त्याला लावू शकता, पण फॉर अ चेंज म्हणून मी थोडासा फूड कलर लावते आणि त्यावर गुलकंदाची चिकटवते आहे. तर अशी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कळवा. आणि पुढे आणखीन नवनवीन रेसिपीसाठी नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत गुड बाय.